आता थेट आपण जात आहोत रिंगण सोहळ्यामध्ये. माऊलींचा रिंगण सोहळा या ठिकाणी सुरू होत आहे. वेळापूर इथे हा रिंगण सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. वेळापूरमध्ये गोल रिंगण सोहळा या ठिकाणी पार पडत असल्याची ही विलोभनीय दृश्य या ठिकाणी आपण बघतोय. वारकऱ्यांची एकच गर्दी या ठिकाणी आहे. गोल रिंगण हा एक सुखद क्षण असतो वारकऱ्यांसाठी या वारीच्या प्रवासामधला. संपूर्ण रिंगण सोहळा त्या ठिकाणी प्रत्यक्ष अनुभवत असणारे आमचे प्रतिनिधी संजय पवार सध्या त्या ठिकाणाहून आपल्या सोबत आहेत. संजय, अत्यंत सुंदर असा हा क्षण असतो वारकऱ्यांसाठी. गोल रिंगण या ठिकाणी माऊलींच्या पालखीचं पार पडतंय, कसं वर्णन कराल या सोहळ्याचं? नक्कीच, वारकऱ्यांसाठी हा हे गोल रिंगण खरंच महत्वाचं असतं, कारण पायी पायी चालत आलेल्या वारकऱ्यांना एक आनंदाचा क्षण म्हणून वारकरी ह्या रिंगणाकडे पाहतात. या रिंगणामध्ये जेव्हा हे वारकरी धावतात त्यांचा उत्साह ओसांडून वाहत असतो आणि विठ्ठलाची भक्ती त्यांच्या चेहरा स्पष्ट दिसत असते. आणि आता विठ्ठल काही अंतरावर असल्यामुळं हे वारकरी पूर्ण जोशात असतात आणि त्या जोशामध्ये ह्या रिंगणामध्ये सहभाग घेऊन आलेला आपला जो शिनवा जो आलेला आहे तो कमी करतात एकंदरीत. धन्यवाद संजय या संपूर्ण सोहळ्याचं. वेळापूरमध्ये आज माऊलींच्या पालखीचं हे गोल रिंगण या ठिकाणी पार पडत आहे. वारकऱ्यांची एकच गर्दी, एकच उत्साह असतो. नाचत गात विठू नामाचा जयघोष करत गोल रिंगण सोहळ्याचा आनंद या ठिकाणी वारकरी घेत असतात. अवघ्या 4 दिवसांवरती आता विठू माऊलींचं दर्शन येऊन ठेपलेलं आहे. अवघ्या 4 दिवसांवरती आषाढी एकादशी आहे आणि त्यासाठी मोठी उत्कंठा, मोठी उत्सुकता विठुरायाच्या दर्शनासाठी घेऊन हे वारकरी या ठिकाणी उत्साहात गोल रिंगण सोहळा अनुभवताना बघायला मिळत आहे. वारी सोहळ्याच्या हा प्रवासातला महत्त्वाचा टप्पा या ठिकाणी वारकरी पार पडत आहेत.
खरं तर वारीचा हा प्रवासामध्ये मरगळ कंटाळा कोणालाच येत नाही, कारण आपल्या मनातला जो सावळा विठुराय आहे त्याच्या दर्शनासाठी ची ओढ घेऊन हे वारकरी या ठिकाणी हा पायी प्रवास करत असतात. मात्र तरी सुद्धा शरीर कुठेतरी थोडंसं थकलेलं असतं आणि ही मरगळ या ठिकाणी या गोल रिंगण सोहळ्यातून थोडीशी झटकण्याचा प्रयत्न असतो. तर हा गोल रिंगण सोहळा माऊलींच्या पालखीचा वेळापूरमध्ये आज पार पडतोय. खूप मोठं महत्त्व वारकऱ्यांच्या दृष्टीनं या गोल रिंगण सोहळ्याला असतं.